नमस्कार मित्रांनो, तुमचं आर्य आर्टमध्ये स्वागत आहे। आज मी एक नवीन गणपती बनवायला घेतलेला आहे। तो गादीवर बसलेला आहे आणि त्याच्या हाताखाली लोड आहे, असा गादी आणि लोडचा गणपती आहे। तर त्याचं आपण काम बघूया।
अशा रीतीने ही गणपतीची गादीवर बसलेली मूर्ती तयार झालेली आहे. बघा तुम्हाला कशी वाटते ती. ह्या गणपतीच्या मूर्तीचा आपण रंगाचा सुद्धा व्हिडिओ तयार करणार आहोत, तो पण आम्ही अपलोड करणार आहोत. तर तुम्हाला ही मूर्ती आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि त्याच्यावर कॉमेंट्स पण करा. आणि जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल RH आर्ट, ते सबस्क्राईब पण करा, कारण ह्या मूर्तीचं आम्ही पेंटिंगचा पण व्हिडिओ टाकणार आहोत. तर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. तर आपण अशा रीतीनेच नवीन नवीन गणपतीचे व्हिडिओ बनवणार आहोत. तर आपण पुढल्या व्हिडिओत परत भेटूया. तोपर्यंत नमस्कार.